इनफ इज इनफ मुवमेंटाची सेंट्रल कमिटी चर्चा केली. द गोवा प्रोहिबिशन ऑफ ॲग्रिकल्चरल लँड्स ॲक्ट 2026 आणि एक मोतान एक आवाजान हेम बिल मानून घेतले. हेम बिल आम्ही आता सगळ्या लेजिस्लेचर पार्टी फुडाऱ्यांक दितलेत आणि तातूंत आसात डॉक्टर प्रमोद सावंत, चीफ मिनिस्टर ऑफ गोवा बीजेपीचो, सुदीन दवलकर एमजीपीचो, लीडर ऑफ द ओपोजिशन युरी आलेमाव इंडियन नॅशनल काँग्रेस, आपचो लीडर वेन्झी विएगस, जीएफपीचो लीडर विजय सरदेसाई, आरजीपीचो लीडर विरेश बोरकर आणि तसेच इंडिपेंडंट आमदार एलेक्स रेजिनाल्ड लॉरेन्सो, डॉक्टर चंद्रकांत शेट्टी आणि आंतोन वाज. आम्ही हें बिल दितले सगळे पॉलिटिकल पक्षाचे अध्यक्षांक